पुस्तक शूद्र पूर्वी कोण होते? लेखक डॉ. बाबासाहेब आंबेडकर. प्रकरण 8. वर्णांची संख्या 3 की 4? हिंदूंच्या सर्व वर्गातील लोक ज्याप्रमाणे युरोपियन ग्रंथकार असे सर्रासपणे मानित आले आहेत की हिंदी आर्य समाजात अगदी प्रथमपासून 4 वर्ण होते. शूद्र हे क्षत्रिय होते. हा सिद्धांत मागील प्रकरणात मांडला आहे. तो सिद्धांत जर मान्य केला तर असा निष्कर्ष काढावा लागतो की 4 वर्णाबद्दलचे प्रमेय चुकीचे ठरते. कारण हिंदी आर्य समाजात एकेकाळी ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य असे फक्त 3 वर्ण अस्तित्वात होते. हा प्रश्न मी यशस्वीरित्याने सोडवून दाखविला नाही तर शूद्र हे क्षत्रिय होते हा जो मी सिद्धांत मांडला आहे तो मी निसंशयपणे सिद्ध केला आहे असे म्हणता येणार नाही. म्हणून फक्त 3 वर्ण अस्तित्वात होते हा सिद्धांत स्पष्ट करणे आवश्यक आहे. याची मला पुरी जाणीव आहे. शूद्र हे क्षत्रिय होते हा सिद्धांत कोणता वेद असेल तर तो अथर्ववेद होय. निरनिराळ्या वेदात जे पुरुषसूक्त आढळते त्याचा मजकूर एका स्वरूपाचा नाही. वाजसनेयी संहितेतील सूक्तात 6 श्लोक जास्त आढळतात. ते त्या संहितेचेच होत. ऋग्वेद, सामवेद व अथर्ववेद यातील सूक्ताचा जो मजकूर आहे त्यात ते 6 श्लोक आढळत नाहीत. ऋग्वेदातील 16व्या श्लोकासंबंधी आणखी एक फरक दिसून येतो. हा श्लोक अथर्ववेद, सामवेद किंवा यजुर्वेद यापैकी कोणत्याही वेदात सापडत नाही. बाकीचे 15 श्लोक तिन्ही वेदात सापडतात, परंतु त्याचा मजकूर एकाच प्रकारचा नाही. एवढेच नव्हे तर ते श्लोक तिन्ही सारख्या क्रमाने आले नाहीत हे खालील कोष्टकावरून कळून येईल. यजुर्वेद 1, ऋग्वेद 1, सामवेद 3, अथर्ववेद 1. यजुर्वेद 2, ऋग्वेद 2, सामवेद 5, अथर्ववेद 4. यजुर्वेद 3, ऋग्वेद 3, सामवेद 3, अथर्ववेद 3. यजुर्वेद 4, ऋग्वेद 4, सामवेद 4, अथर्ववेद 2. यजुर्वेद 5, ऋग्वेद 5, सामवेद 7, अथर्ववेद 9. यजुर्वेद 6, ऋग्वेद 8, सामवेद 0, अथर्ववेद 10. यजुर्वेद 7, ऋग्वेद 9, सामवेद 0, अथर्ववेद 11. यजुर्वेद 8, ऋग्वेद 10, सामवेद 0, अथर्ववेद 14. यजुर्वेद 9, ऋग्वेद 7, सामवेद 0, अथर्ववेद 13. यजुर्वेद 10, ऋग्वेद 11, सामवेद 0, अथर्ववेद 12. यजुर्वेद 11, ऋग्वेद 12, सामवेद 0, अथर्ववेद 5. यजुर्वेद 12, ऋग्वेद 12, सामवेद 0, अथर्ववेद 5. यजुर्वेद 13, ऋग्वेद 14, सामवेद 0, अथर्ववेद 7. यजुर्वेद 14, ऋग्वेद 6, सामवेद 0, अथर्ववेद 8. यजुर्वेद 15, ऋग्वेद 15, सामवेद 0, अथर्ववेद 15. यजुर्वेद 16, ऋग्वेद 16, सामवेद 0, अथर्ववेद 16. यजुर्वेद 17, ऋग्वेद 0, सामवेद 0, अथर्ववेद 0. यजुर्वेद 18, ऋग्वेद 0, सामवेद 0, अथर्ववेद 0. यजुर्वेद 19, ऋग्वेद 0, सामवेद 0, अथर्ववेद 0. यजुर्वेद 20, ऋग्वेद 0, सामवेद 0, अथर्ववेद 0. यजुर्वेद 21, ऋग्वेद 0, सामवेद 0, अथर्ववेद 0. हे श्लोक मिळत नाहीत. हे श्लोक सस्वरूपी नाहीत. पुरुष सूक्त जर जुन्या काळी रचले होते आणि त्याला जर परंपरेने पावित्र्य प्राप्त झाले होते तर स्वतःच्या अंतरंगात त्याला प्रविष्ट करून घेताना त्याला मूळ स्वरूपात न ठेवता वाटेल तसे त्यात फेरबदल करण्याचे धारिष्ट इतर वेदांना कसे झाले? त्याचे मूळचे स्वरूप बदलून व त्यात छाटाछाटी करून त्याला इतर वेदांनी निरनिराळी स्वरूपे दिली आहेत असे करण्याचे धैर्य त्यांना कसे झाले असावे? वरील कोष्टकाकडे पाहिले तर असले प्रश्न डोळ्यासमोर उभे राहतात. निरनिराळ्या वेदातील श्लोकात पुरुष सूक्ताला जी स्थळे देण्यात आली आहेत ती पाहणे फार महत्वाचे आहे. ऋग्वेदाच्या संकीर्ण भागात त्याला स्थळे दिली आहे. अथर्ववेदाचा पुरवणी दाखल म्हणून जो भाग आहे त्यात त्याला स्थान आहे. पुरुष सूक्त हा ऋग्वेदातील भाग जर फार प्राचीन काळी रचण्यात आला असता तर त्याला वेदातील असल्या महत्व नसलेल्या ठिकाणी का घालण्यात आले असावे? 1. कृष्ण यजुर्वेदाच्या तैत्तरीय, कथक व मैत्रायणी संहिता यांच्यात पुरुष सूक्त घसडून दिले नाही. यावरून असा निष्कर्ष निघतो की उपरिनिर्दिष्ट ग्रंथ लिहून तयार झाल्यानंतर पुरुष सूक्त ऋग्वेदात घुसडण्यात आले असावे. 2. वेदांचे संकीर्ण व पुराणादाखल जे भाग आहेत त्यात पुरुष सूक्ताला स्थान आले ही गोष्ट सुचविते की सूक्त अलीकडच्या काळात रचले असावेत. 3.
निरनिराळ्या संहितांच्या कर्त्यांनी संहितेत पुरुष सूक्तातील श्लोक ग्रंथित करताना त्या स्वतःशी भर टाकण्यात, त्या श्लोकातील काही भाग व काही शब्द वगळण्यात आणि त्या श्लोकांच्या नकली करण्यात इतके स्वातंत्र्य उपभोगले की त्यावरून असे दिसते की ते ग्रंथकार पुरुष सूक्ताला अगदी जुन्या काळचे काव्य म्हणून मान देत नसावेत. पुरुष सूक्त हे अगदी जुन्या काळचे काव्य आहे अशी जर संहिताकारांची भावना असती तर त्यांनी ते सूक्त आपापल्या संहितेत जसेच्या तसे ग्रंथित केले असते. पुरुष सूक्त हे ऋग्वेदातील अलीकडच्या काळात कुसळून दिलेला भाग आहे असे जे प्रोफेसर मॅक्स म्युलर व इतर विद्वान यांचे मत आहे त्याला वरील मुद्दे निर्णयात्मक पाठिंबा देतात. 4. पुरुष सूक्तातील भागही निरनिराळ्या आकाराचे आहेत हे लक्षात ठेवण्यासारखे आहे. जो कोणी पुरुष सूक्त वाचेल त्याला हे दिसून येईल की 11 व 12 हे श्लोक वगळले तर इतर सर्व श्लोक वर्णनात्मक स्वरूपाचे आहेत. 11 व 12 हे श्लोक 4 वर्णांची उत्पत्ती कशी झाली याचे स्पष्टीकरण करतात. हे श्लोक प्रश्नोत्तराच्या स्वरूपात रचले आहेत. येथे असा प्रश्न उद्भवतो की पूर्वीच्या श्लोकांचे वर्णनात्मक स्वरूप असताना ते स्वरूप बाजूला करून 11 व 12 हे 2 श्लोक निराळ्या स्वरूपात प्राणांतर स्वरूपात का रचले असावेत. याचे असे एक स्पष्टीकरण दिसते की सूक्तकाराला या श्लोकात ठसठसीत रीतीने नवीन विषय आणावायचा होता. याचा अर्थ असा की पुरुष सूक्त हे अलीकडे रचण्यात आले आहे. एवढेच नव्हे तर त्यातील 11 व 12 हे श्लोक पुरुष सूक्तात पुष्कळ काळ लोटल्यानंतर घुसळून देण्यात आले असावेत. या बाबतीत काही टीकाकारांनी इथपर्यंत मजल मारली आहे की आपल्या जातीचे श्रेष्ठत्व प्रस्थापित करण्यासाठी ब्राह्मणांनी 11 व 12 हे 2 श्लोक अगदी अलीकडे रचले व ते त्यांनी ऋग्वेदातील पुरुष सूक्तात घुसळून दिले. पुरोहितांनी अशा प्रकारच्या घालघुसडी धार्मिक ग्रंथात केल्या आहेत. हे सर्वश्रुत आहे. दी डोनेशन ऑफ कॉन्स्टँटाइन स्यूडोइसिडोर डिक्रिटस ही ख्रिश्चन पाद्र्यांनी केलेली घालघुसडीची प्रसिद्ध उदाहरणे आहेत. अशा प्रकारचे डावपेच खेळण्याचे हिंदुस्थानातील ब्राह्मणांना वावडे नाही. विधवा स्त्रियांनी सती जावे असा ब्राह्मणांनी हिक्का धरला व या गोष्टीला ऋग्वेदातून आधार काढण्यासाठी ऋग्वेदातील अग्रे या शब्दाला अग्णे असे रूप ब्राह्मणांनी दिले. ही हकीकत प्रोफेसर मॅक्स म्युलर यांनी स्पष्टपणे सांगितली आहे. ईस्ट इंडिया कंपनीच्या आमदानीत एक खटला चालू होता. त्यातील वादीची बाजू खोटी असताना खरी करण्याच्या हेतूने आणि वादीच्या बाजूला उपयोगी पडतील असे पुरावे तयार करण्यासाठी ब्राह्मणांनी एक नवी स्मृती संस्कृत भाषेत तयार केली आहे. हे विदित आहेच. ही उदाहरणे लक्षात घेतली तर चातुर्वर्ण्याच्या व्यवस्थेला खुद्द वेदांचा आधार प्राप्त व्हावा या हेतूने ब्राह्मणांनी 4था वर्ण अस्तित्वात आल्यानंतर बऱ्याच काळाने पुरुष सूक्ताला जरी नाही तरी त्यातील 11 व 12 या श्लोकांना रचले असे म्हणले तर त्यात आश्चर्य वाटण्यासारखे काही नाही. 5. ब्राह्मण ग्रंथापूर्वी पुरुष सूक्त रचण्यात आले आहे काय? हा प्रश्न पहिल्या प्रश्नापासून स्वतंत्र व वेगळा आहे. ऋग्वेद ज्या काळात रचण्यात येत होता त्या काळाच्या शेवटल्या भागात पुरुष सूक्त कदाचित रचण्यात आले असले तरी पण जर ब्राह्मण ग्रंथाच्या अगोदर सर्व ऋग्वेद ग्रंथ तयार करण्यात आला असेल तर पुरुष सूक्त ब्राह्मण ग्रंथाच्या अगोदर रचण्यात आले असावे हे सिद्ध होते. अशी परिस्थिती असल्यामुळे या प्रश्नांचा स्वतंत्रपणे विचार केला पाहिजे. वैदिक वाङ्मय कोणत्या क्रमाने रचण्यात आले त्याबद्दल प्रोफेसर मॅक्स म्युलर यांचे असे मत आहे की प्रथम वेद, नंतर ब्राह्मण व त्यानंतर सूत्र ही रचण्यात आली. हा क्रम जर मान्य केला तर असे ठरते की पुरुष सूक्त ब्राह्मण ग्रंथाच्या अगोदर रचण्यात आले असले पाहिजे. पण प्रश्न असा उद्भवतो की प्रोफेसर मॅक्स म्युलर यांचे वरील मत हे सर्वस्वी प्रमाणभूत म्हणून ग्राह्य मानले पाहिजे की काय? ते तसे जर मानले तर त्यापासून पुढील 2 निष्कर्ष निघतात. 1. ऋग्वेदाच्या काळात 4 वर्ण अस्तित्वात होते आणि शतपथ ब्राह्मण ग्रंथाच्या वेळी ते वर्ण 3 होते. किंवा 2. शतपथ ब्राह्मणांमध्ये वर्णाबद्दलची संपूर्ण परंपरा व्यवस्थितपणे मांडलेली नाही. वरील दोन्ही निष्कर्ष मूर्खपणाचे आहेत व ते त्याज्य मानले पाहिजेत हे उघड आहे. वरवर पाहिले तर पहिला निष्कर्ष मुळातच ठिसूळ आहे. याचे कारण असे की वर्णाच्या उत्क्रांतीचा सिद्धांत आपल्या परीने परिपूर्ण आहे. प्रोफेसर मॅक्स म्युलर यांचे मत जरी आपण सर्वस्वी प्रमाणभूत मानले तर त्याचा अर्थ असा होत नाही की सर्व संहिता रचून तयार होण्याच्या अगोदर एकही ब्राह्मण ग्रंथ रचण्यात आला नाही. उलट अंशी प्रोफेसर बेलवडकर व प्रोफेसर रानडे यांनी दाखविल्याप्रमाणे अशी शक्यता आहे की वैदिक वाङ्मयातील बरेच भाग एकमेकांशी संलग्न आहेत व म्हणून वेदाचा एखादा भाग प्रथम रचण्यात आला असावा. वर सांगितलेली विचारसरणी बरोबर धरली तर एकेकाळी 3 वर्ण अस्तित्वात होते असा उल्लेख करणारा शतपथ ब्राह्मणातील व तैत्तरीय ब्राह्मणातील भाग
ऋग्वेदातील पुरुष सूक्ताच्या अगोदर रचण्यात आला होता असे मानण्यात वास्तविकपणे कोणताही अडथळा वाटत नाही. पुरुष सूक्ताची इतकी छाननी करून आपण कोणता निष्कर्ष काढू शकतो? तो निष्कर्ष हा की पुरुष सूक्त ऋग्वेदात अगदी अलीकडच्या काळात घुसळून दिलेला भाग आहे आणि अशी वस्तुस्थिती असल्यामुळे आर्य समाजात अगदी प्रथमपासून 4 वर्ण अस्तित्वात होते या सिद्धांताला त्या पुरुष सूक्ताला पुरावा म्हणून धरता येत नाही. वर दिलेली विचारसरणी लक्षात घेतली तर कोणालाही असे दिसून येईल की शूद्रोत्पत्ती संबंधी मी जे सिद्धांत मांडित आहे यामुळे या प्रकरणाच्या आरंभी सांगितल्याप्रमाणे कोणतेही वादग्रस्त प्रश्न उपस्थित होत नाहीत. असे काही वादग्रस्त प्रश्न उपस्थित होत असतील तर ते पुरुष सूक्तात जे काही सांगितले आहे ते सत्य व विश्वसनीय आहे अशी समजूत घेतल्यामुळे, परंतु अशा प्रकारची समजूत करून घेणे हेच मुळी निरर्थक आहे. म्हणून असा निष्कर्ष काढावयास मला मुळीच प्रत्यवाय दिसत नाही की एकेकाळी आर्य समाजात 3 वर्ण अस्तित्वात होते आणि शूद्र दुसऱ्या वर्णाचे म्हणजे क्षत्रिय वर्णाचे होते.